आज आपण बनवतोय अंड्याचा झणझणीत असा रस्सा, तो पण चुलीवर। त्यासाठी मी साहित्य इथं घेतलं आहे। इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेत, 1 टोमॅटो घेतला आहे, थोडंसं लसूण घेतला आहे, खोबरं घेतलं आहे सुकं, कोथिंबीर, मीठ, कांदा लसूण मसाला, तेल, हे बेसन पीठ घेतले मी 1 चमचा डाळीचं पीठ आणि 2 वेलची घेतलेत आणि हे मी 7 अंडी उकडून घेतलेत। याला मी कुकरला एकच शिट्टी केली आहे, त्यामध्ये व्यवस्थित ही अंडी शिजली आहेत। आता आपण याचा मसाला बनवूया। तर मसाला बनवण्यासाठी हे 2 कांदे आहेत, हे या चुलीमध्ये आपल्याला भाजून घ्यायचे आहेत। कांदे, टोमॅटो, हे खोबरं देखील आपल्याला हे चुलीमध्ये भाजून घ्यायचं आहे। हा विस्तव आहे, यामध्ये मी कांदे आणि टोमॅटो टाकून भाजून घेते। कांदा आपण चुलीमध्ये घातलाय। आता हा जो टोमॅटो आहे याला थोडंसं असं हे करून थोडंसं कट करून यामध्ये घालायचं आहे आणि हे जे खोबरं आहे हे देखील आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे। आता हा कांदा, टोमॅटो आणि खोबरं व्यवस्थित भाजलंय। कांदा थंड होतोय तोपर्यंत आपण हे खोबरं याच्या चकत्या करून घेऊया। आता टोमॅटोची साल काढून घ्यायची आणि टोमॅटो कट करून घेऊया। कांद्याची साल काढून घेऊया। जे वरचं टर्फल आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे। तर टर्फल काढून घेतलंय मी। हा आता कांदा आपण असं कट करून घेऊया। आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे। कांदा, टोमॅटो, खोबरं, लसूण, या 2 वेलची घेतल्यात आपल्याला घालायच्या। यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून छान अशी पेस्ट बनवून घ्यायची। यामध्ये लागलं तर थोडंसं पाणी घालून तुम्ही याची पेस्ट बनवू शकता। मसाला आपला तयार आहे। आता इथे कढई गरम करून घेतली, यामध्ये तेल घालायचं आहे आणि तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे। तेल गरम झालं की हा जो आपण बनवलेला मसाला आहे तो यामध्ये घालायचा आणि हा भाजून घ्यायचा आपल्याला थोडंसं। याला छान तेल सुटेपर्यंत हा भाजून घ्यायचा आहे। हा मसाला आता भाजत आलाय। आता यामध्ये 1 चमचा बेसन घालायचं आहे, म्हणजेच डाळीचं पीठ। याच्यामुळे आपली ग्रेव्ही आहे ती मिळून येते, छान त्याला दाटसरपणा येतो। त्यामुळे डाळीचं पीठ घालायचं आहे यामध्ये आणि अजून 1 मिनिटभर आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे। मसाल्याला आता तेल सुटले। आता यामध्ये कांदा लसूण मसाला घालायचा आहे। तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्ती करू शकता। तिखट व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर यामध्ये थोडंसंच पाणी घालायचं आहे। सुरुवातीला एकदम जास्त पाणी नाही घालायचं। याला आता छान तेल सुटलं पाहिजे, मग आपण बाकीचं पाणी यामध्ये घालणार आहोत। आता याला छान तेल सुटलंय। आता यामध्ये तुम्हाला जेवढा त्याचा रस्सा हवा असेल तेवढं तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता। यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे। मी हा रस्सा थोडासा दाटसरच ठेवते, त्यामुळे खूप जास्त पाणी नाही घालणार मी यामध्ये। आता यामध्ये जी आपण उकडलेली अंडी आहेत ती घालायची आहेत आणि अजून 5 मिनिटे फक्त आपल्याला मंद आचेवर ठेवायचं आहे, म्हणजेच हा मसाला व्यवस्थित शिजेल, अंड्याची ग्रेव्ही, अंड्याचा रस्सा तयार होईल। हा असा आपला चुलीवरचा मस्त झणझणीत असा रस्सा तयार आहे अंड्याचा। याला आता छान उकळी आली आहे। आता हा तयार झाला आहे। तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच अजून नवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा। तुम्ही जर या आपल्या रेसिपी बनवत असाल तर याचे फोटो काढून मला तुम्ही इंस्टाग्रामला टॅग करू शकता। त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे। धन्यवाद।